माझं नाव पूर्वा मिलिंद गुंजाळ. माझा मुलगा विहान गुंजाळ. त्याला सर्दीचा वगैरे फार त्रास होता, म्हणजे सतत तो आजारी पडत होता. 8-8 दिवसाच्या गॅपने त्याला आम्ही अँटीबायोटिक वगैरे द्यावे लागायचे आणि असं म्हणजे खूप जास्त प्रमाणात त्याला त्रास होता. सर्दी, खोकला, सारखा कफ आणि त्यामुळे तापही होता त्याला. पण जसं 16 एप्रिलला आम्ही सरांकडे आलो आणि त्यांचं सर्व हिस्ट्री त्यांनी सर्व हिस्ट्री घेतल्यानंतर जशी ट्रीटमेंट सुरू केली तर आज 1 महिन्यातच त्याला बऱ्यापैकी फरक पडलेला आहे. म्हणजे त्याला आता सर्दी, खोकला हे 2 आजार तर आलेच नाही आहे, झालेच नाही आहे. बाकी एकदम व्यवस्थित आहे तो. भूक पण नव्हती लागत त्याला, तर तो जेवण वगैरे व्यवस्थित करतो, सगळं व्यवस्थित आहे. जर असं काही कोणाला त्रास होत असेल वगैरे तर तुम्ही सरांकडे येऊ शकता. तुम्हाला 100% तिथे फरक मिळणारच. संजीवनी होमिओपॅथिक क्लिनिक, डॉक्टर मुंडे सरांचं.